अजिबात तेलाचं मोहन न वापरता, सोडा न वापरता कुरकुरीत शेव, ते सुद्धा महिनाभर टिकणारे, कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत। तुम्हाला या आवाजावरून समजलंच असेल की शेव किती कुरकुरीत झालेले आहेत। चला तर रेसिपीला सुरुवात करूयात। तर सगळ्यात आधी एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये चाळणी ठेवायची आहे। यानंतर मी एक मोठी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे। ही मोठी वाटी आहे त्यामुळे मी एकच वाटी पीठ घेतलेलं आहे। आता यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं आहे। तांदळाच्या पिठाने शेव कुरकुरीत होतात, तर यासाठी मी इथे पाव वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। दोन्ही पीठं चांगली चाळून घ्यायची। बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ तुम्ही मार्केटमधनं आणून त्या पिठाचे शेव बनवू शकता किंवा घरगुती पीठ बनवू शकता। चण्याची डाळ हलकी भाजून त्यानंतर थंड करायची आणि चक्कीवर जाऊन दळून आणायची आणि त्या बेसनचा तुम्ही वापर करू शकता। शिवाय तांदूळसुद्धा दळून तुम्ही त्या तांदळाच्या पिठाचा वापर करू शकता। तर दोन्ही ही पिठं माझी घरगुतीच आहेत। आता ही दोन्ही पिठं व्यवस्थित चाळून घ्यायची आहेत। तुम्ही पाहू शकता यामध्ये थोड्याशा काही गुठळ्या आहेत, त्या गुठळ्या अशा हाताने मोडायच्या आहेत आणि पीठ चाळून घ्यायचं आहे। तर हे बघा, पिठामध्ये थोडासा कचरा आहे, यासाठीच पीठ चाळून घ्यायचं। आता आपलं हे पीठ चाळून झालेलं आहे। एकदा मिक्स करून घेऊया, म्हणजे तांदळाचं आणि बेसन पीठ व्यवस्थित मिक्स होईल। आता हे चाळलेलं पीठ एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे। मिक्सिंग बाउलमध्ये मी पीठ काढून घेतलेलं आहे। पाव चमचा हळद पावडर घालायची, 1 चमचा लाल तिखट, तुम्हाला शेव तिखट हवे असतील तर तुम्ही जास्त वापरू शकता, 2 चमचे ओवा, 1 चमचा हिंग पावडर आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे। आता कुरकुरीत शेव होण्यासाठी आपण तेलाचं मोहन तर घालणार नाही आहोत, तर सिक्रेट इन्ग्रेडियंट म्हणजे पाणी। तर कुरकुरीत शेव होण्यासाठी एकदम कडकडीत पाण्याचा वापर आपण इथे करणार आहोत। तर ज्या वाटीने मी बेसन मोजून घेतलेलं होतं ना, त्याच वाटीने मी 1 वाटी पाणी गरम केलेलं आहे। थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। आता उरलेलं पाणी देखील मी यामध्ये घातलेलं आहे। पुन्हा व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे। एकदम जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर आपलं हे बॅटर जे आहे ते एकदम पातळ होऊन जाईल। गरज लागेल तसं पाण्याचा वापर करायचा। तर मी 1 वाटी बेसनासाठी 1 वाटी पाण्याचा वापर केलेला आहे आणि तो एकदम परफेक्ट आहे। व्यवस्थित सगळं हे बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे। हे बॅटर तुम्ही जितकं चांगलं फेटून घ्याल ना, तितके शेव कुरकुरीत बनतात। तर मी 2 ते 3 मिनटं हे बॅटर छान फेटून घेतलेलं आहे। बघा, आपल्याला अशी कन्सिस्टन्सी पाहिजे शेव बनवण्यासाठी, ना जास्त पातळ ना जास्त घट्ट। तर आपलं हे बॅटर आता तयार झालेलं आहे। आता हे बॅटर जे आहे ते स्पॅच्युलाने व्यवस्थित करून घेऊया, एकत्र करून घ्यायचं आहे। पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया। बॅटर नीट मिक्स केल्यानंतर यावर प्लेट ठेवायची आहे आणि 10 ते 15 मिनिटांसाठी हे असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे। 15 मिनिटं झालेली आहेत, बॅटर छान फुलून आलेलं आहे। आता हाताने परत एकदा छान फेटून घ्यायचं आहे। तुम्ही पाहू शकता थोडंसं घट्टसुद्धा झालेलं आहे, यामुळे थोडंसं हाताने फेटल्यामुळे हे बॅटर थोडंसं फ्लफी होतं। तर 2 ते 3 मिनिटं हातानेच असं चांगलं फेटून घ्यायचं। आपण शेव बनवण्यासाठी अजिबात सोड्याचा वापर केलेला नाही। यासाठी बॅटर जितकं फेटून घ्याल तितके शेव छान कुरकुरीत आणि खमंग बनतील। बॅटर आपलं छान फेटून झालेलं आहे।
आता शेव बनवण्यासाठी मी इथे बारीक शेवचा साचा घेतलेला आहे। साचा जो आहे तो सोऱ्याला असा लावून घ्यायचा। आता सोऱ्याला आतून तेल लावायचं आहे। चमच्याने किंवा ब्रशने याला सगळ्या बाजूनी तेल लावून घ्यायचं आहे। ज्या वेळेला आपण यामध्ये बॅटर घालू आणि शेव जेव्हा आपण तेलामध्ये पाडू त्यावेळेला शेव तुटत नाहीत। तर तेल लावून आपलं झालेलं आहे सोऱ्याला। आता चमच्याने हे बॅटर यामध्ये घालायचं आहे। अशा पद्धतीने सोऱ्यामध्ये थोडं थोडं बॅटर करून घालायचं आहे। आता वरचं झाकण लावून थोडंसं प्रेस करून घ्यायचं आणि झाकण लावून घ्यायचं आहे। तर शेव बनवण्यासाठी आपण रेडी केलेला आहे सोरा। आता शेव बनवायला घेऊया। यासाठी मी कढईमध्ये तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे। त्यानंतर लो टू मीडियम फ्लेम ठेवलेली आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे शेव तळून घ्यायचे आहेत। गॅस जास्त फास्ट करायचा नाही। लो गॅसवर तुम्ही जरी शेव तळला तरी सुद्धा चालतील। आता मी इथे लो फ्लेम केलेली आहे। शेव जेव्हा आपण यामध्ये घालतो तेव्हा एकदम जास्त घालायचे नाहीत, थोडे थोडे अशा पद्धतीने घालायचे आहेत आणि याला पलटायची सुद्धा घाई करायची नाही। यामधले बुडबुडे कमी झाले आणि शेव हळूहळू वरती येतात त्यानंतर आपल्याला हे पलटायचे आहेत। तर तुम्ही पाहू शकता याचे बुडबुडे कमी झालेले आहे। सावकाश झाऱ्याने याला पलटून घ्यायचे आहेत। कलर मस्त आलेला आहे। जास्त याला काळपट कलर करायचा नाही, जास्त लाल कलर करायचा नाही। शेव आता काढून घ्यायचे आहेत। जास्त लाल कलर केला ना तर थंड झाल्यावर अजून हे काळपट दिसतात। अशाच पद्धतीने तुम्हाला अजून एकदा शेव पाडून दाखवते। हे बघा मस्त आपले शेव तयार झालेले आहेत। अशाच प्रकारे बाकीचे शेव सुद्धा बनवून घ्यायचे। तर आपण तेलाचे मोहन न वापरता, सोडा न वापरता खूपच खुसखुशीत आणि खमंग असे शेव बनवलेले आहेत। या शेवच्या कुरकुरीत आवाजावरूनच समजलं असेल तुम्हाला की शेव किती कुरकुरीत झालेले आहेत। तर नक्की करून पहा। रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका। रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।